हॅलो फ्रेंड्स, मनमोकळी वटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदीप कागोर तुमचे स्वागत करत आहे। आज आपण बघणार आहोत की कैरीचे लोणचं घरच्या घरी कसं बनवतात ते। लोणच्यासाठी आपण साहित्य घेणार आहोत। साधारणतः 1.5 किलो कैऱ्या घ्यायच्या असतात आणि त्या कैऱ्या मध्यम आकाराच्या पाहिजे। साधारणतः 12 ते 13 कैऱ्या येतात 1.5 किलोमध्ये। त्यानंतर 50 ग्रॅम लाल मिरची पावडर घ्यायची असते, म्हणजे साधारणतः 5 टेबलस्पून होतात त्याचे। 10 ग्रॅम मेथी, 100 ग्रॅम मोहरीची डाळ, अर्धा टेबलस्पून हिंग, 25 ग्रॅम बडीशेप, 50 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम मीठ, साधारणतः 250 ग्रॅम गोडे तेल घ्यायचं असतं, 3 ते 4 लवंगा, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 100 ग्रॅम लसूण आणि 2 टेबलस्पून हळद लागते। यासाठी आपल्याला काय करायचे की प्रथम कैऱ्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कोरड्या करून घ्यायच्या। त्यानंतर कैरीच्या मध्यम आकाराच्या फोडी करायच्या असतात व त्यांना हळद व मीठ लावून रात्रभर कैऱ्या पातेल्यात तसंच झाकून ठेवायच्या। दुसऱ्या दिवशी सकाळी कैऱ्यांना जे पाणी सुटतं ते टाकून द्यायचं। कैऱ्या कपड्यावर ओतून सावलीत 4 ते 5 तास किंवा उन्हात 1 तास सुकून घ्यायचे असतात। याने काय होतं की तुमचं जे लोणचं असतं ते तुमचं लोणचं 1 किंवा 2 वर्ष सहज टिकतं। कैरीसाठी मसाला कसा बनवतात तर ते मी तुम्हाला सांगतो आता। पहिल्यांदा तेल गरम करून गार करून घ्यायचं असतं। कढईमध्ये मेथीचे दाणे, दालचिनी, लवंग, बडीशेप भाजून घ्यायची असते। गार झाल्यावर त्याची पावडर करून घ्यायची असते। मोहरीची डाळ व मीठही कोरडं भाजून घ्यायचं असतं। आता आपल्याला लोणचं बनवण्यासाठी काय करायचं की एक पसरट भांडं किंवा एक परात घ्यायची असते आणि त्यानंतर त्यात भाजलेले मीठ, हळद, लाल मिरची पावडर, बारीक केलेली बडीशेप, लवंग, दालचिनीची पूड, हिंग, लसूण, मोहरी डाळ, गूळ सगळे एकत्र करून त्यात गरम करून गार केलेले तेल ओतावे व हाताने सगळे मसाले एकजीव करावेत। त्यामध्ये थोड्या थोड्या कैऱ्या टाकायच्या असतात आणि ते कैऱ्याला तो मसाला सगळा व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने तो चोळायचं असतं। त्याच्यानंतर ते सगळ्या कैऱ्या असतात तर त्या एका चिनी मातीच्या भांड्यामध्ये भरायचं असतं। तर त्याच्यानंतर मग भरल्यानंतर तुम्हाला असं जाणवतं की लोणच्याच्या वर तेल आलेलं नाही आहे
किंवा तेल हे लोणच्याच्या खालीच राहिलेलं आहे, त्यात काय करायचं असतं की तुम्ही अजून एक गरम तेल करायचं असतं आणि ते गरम केलेलं तेल परत थंड करायचं असतं आणि ते या लोणच्यावर वरून ओतायचं असतं. कोणत्याही परिस्थितीमध्ये तेलाच्या खालीच लोणचं राहिलं पाहिजे. तेलाच्या वर जे लोणचं येतं ते खराब होतं, म्हणून ते लोणचं बुडेल एवढं तेल बरणीमध्ये ठेवायचं असतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.